नमस्कार मित्रांनो, एक्सेलच्या फर्स्ट ट्युटोरियल मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक्सेल मध्ये सर्च बॉक्स कसा तयार करू शकतो याविषयी माहिती घेणार आहोत. आपल्याला एक्सेलने फाइंड कमांड दिलेली आहे, पण फाइंड ह्या कमांडच्या सहाय्याने आपण एक्सेल मध्ये एक एक करून ती सेल फाइंड करू शकतो. उदाहरणार्थ माझ्याकडे एक टेबल हा रेडी आहे. या टेबल मधील काही नाव मला सर्च करायचे आहे. त्यासाठी मी होम, फाइंड अँड सिलेक्ट ह्या ऑप्शन वरती क्लिक करतो. इथे आल्याच्या नंतर एक जो वर्ड तुम्हाला सर्च करायचा आहे तो मी टाइप करतो. उदाहरणार्थ सागर. फाइंड ऑल म्हटल्याच्या नंतर इथे खाली तुम्हाला सर्व जे वर्ड आहेत ते तुम्हाला इथे दिसतील आणि जिथे ज्यावेळेस तुम्ही क्लिक करणार आहे त्यावेळेस तो वर्ड फक्त या पद्धतीने सिलेक्ट झालेला आपल्याला दिसतो. पण आपण सर्च बॉक्सच्या सहाय्याने तो जो रो आहे किंवा जो शब्द तुम्हाला सर्च करायचा आहे तो हायलाइट करू शकतो आणि एकाच वेळेस जेवढे शब्द आलेले असतील ते सर्वचे सर्व आपल्याला हायलाइट करता येतील. यासाठी आपल्याकडे जो फॉर्म्युला आहे तो आपण यूज करून बघू. सर्वात प्रथम तुम्ही तयार केलेला जो टेबल आहे त्या टेबल मध्ये असणारा जो डेटा आहे हा सिलेक्ट करा. इकडे तुम्हाला जिथे सर्च करायचं तो एक सर्च बॉक्स तुम्हाला तयार करून घ्यावा लागेल. म्हणजे तुमच्या लक्षात असेल का ही सेल आहे आणि ह्या सेलला आपल्याला जे काही नाव आहे ते टाईप करून तो जो भाग आहे तो सर्च करायचा आहे किंवा तो डेटा सर्च करायचा आहे. सर्वात प्रथम ही व्ह्यू मधून ज्या गाईडलाईन्स आहे त्या ऑफ केलेल्या आहेत. म्हणजेच तुम्हाला या पद्धतीने एक ब्लँक स्पेस जो आहे तो इथे दिसेल. जिथे तुम्हाला सर्च बॉक्स बनवायचा आहे त्या दोन सेल सिलेक्ट करा. होम मध्ये बॉर्डर वरती क्लिक करून थीम बॉक्स बॉर्डर या ऑप्शनला क्लिक करा. ज्या सेल मध्ये तुम्हाला आता सर्च बॉक्स बनवायचा आहे त्याच्या समोर तुम्हाला जे काही सर्च बॉक्स नाव आहे ते तुम्हाला टाइप करायचं आहे. सर्च बॉक्स याला सिलेक्ट करून बोल्ड ऑप्शन वरती क्लिक करा. तुम्हाला पाहिजे असेल तशी साईज या दोन्ही सेलची तुम्ही तयार करून घ्या. नंतर या सेलला बॅकग्राऊंडला जर आपल्याला कलर द्यायचा असेल तर त्या सेलला क्लिक करा. इथे फिल कलर ह्या ऑप्शन वरती एकदा क्लिक करून कलर सिलेक्ट करा. मी ब्लॅक कलर घेतला आणि टेक्स्टचा कलरही ब्लॅक होता, त्यामुळे आता आपल्याला टेक्स्ट दिसत नाही. पुन्हा फॉन्ट कलर वरती क्लिक करा आणि व्हाईट कलर याला सिलेक्ट करा. आता आपल्याला एक बॉर्डर आणि त्यामध्ये सर्च बॉक्स हे नावही दिसेल. सर्च बॉक्स तयार करण्यासाठी तुम्ही जो डेटा तयार केलेला आहे, जो सर्च तुम्हाला करायचा आहे तो सर्व डेटा सिलेक्ट करून घ्या. नंतर कंडिशनल फॉर्मॅटिंग या ऑप्शनला एकदा क्लिक करा. तिथे एक ड्रॉप डाऊन लिस्ट तुमच्या समोर आलेली असेल. यामध्ये न्यू रूल्स या ऑप्शनला आपण क्लिक करू. एक डायलॉग बॉक्स तुमच्या समोर आला. यामध्ये न्यू फॉर्मॅटिंग रूल्स यातील सर्वात शेवट ही जी लिस्ट आहे त्या लिस्ट मध्ये इथे क्लिक करा. यूज अ फॉर्म्युला टू डिटरमाइन विच सेल टू फॉर्मॅट या ऑप्शनला क्लिक झाल्याच्या नंतर तुम्हाला इथं जो फॉर्म्युला टाईप करायचा आहे तो ह्या बॉक्स मध्ये आपल्याला आता द्यायचा आहे. कोणत्याही फॉर्म्युल्याची सुरुवात ही इज इक्वल टू ऑप्शन पासून सुरू होते, म्हणून आपण त्या फॉर्म्युल्याच्या समोर इज इक्वल टू ही साइन प्रेस करू. नंतर तुम्हाला आता कोणता फॉर्म्युला इथे यूज करायचा आहे तो फॉर्म्युला तुम्ही इथे कॅपिटल मध्ये टाईप करा. मला इथे आता सर्च हा फॉर्म्युला इथे यूज करायचा आहे, म्हणून मी याला सर्च हा फॉर्म्युला देतो. नंतर त्याला आपण ब्रॅकेट यूज करू. ब्रॅकेटमुळे आपल्याला तो जो फॉर्म्युला आहे तो फॉर्म्युला त्यात ऍड करायला सोपं जाणार आहे. आणि फॉर्म्युला जो द्यायचा आहे तो आपण ब्रॅकेट मध्ये देणार आहोत. जिथे तुम्हाला हा फॉर्म्युला सर्च करायचा आहे त्या सेलला तुम्हाला एकदा सिलेक्ट करायचा आहे. इथे मी सर्च बॉक्स मध्ये ही सेल तयार केली आहे आणि ह्या सेल मध्ये जो डेटा मला सर्च करायचा आहे तो मी टाईप करणार आहे, म्हणून मी ह्या सेल वरती क्लिक करतो. ह्या सेलचा ऍड्रेस इथे आलेला असेल. H हा कॉलम आहे आणि 8 नंबरची रो आहे, पण इथे डॉलर एक साइन आला आहे, नंतर कॉलम, पुन्हा डॉलर, नंतर रो. याचा अर्थ
ही जी सेल आहे ही सेल आपण लॉक केली आहे, ही सेल आता फिक्स झाली आहे. नंतर आपल्याला आता फॉर्म्युला यूज करायचा आहे, म्हणून दुसऱ्या फॉर्म्युल्याची सुरुवात करण्यासाठी मी इथे एक कॉमा हा सेट केला. आपल्याला ह्या टेबल मधील जो डेटा सर्च करायचा आहे त्याची सुरुवात ए ह्या कॉलम पासून झाली आहे आणि 2 हा रो आहे, म्हणजे ह्या सेलचं नाव आहे A2. पण हा जो कॉलम आहे हा आपल्याला फिक्स करायचा आहे, म्हणून सुरुवातीला शिफ्ट आणि कीबोर्ड वरील डॉलर हे जे साइन आहे हे प्रेस करा. नंतर आपल्याला ह्या सेलचं नाव द्यायचं आहे, म्हणून याला A2 ही सेल झाली. नंतर दुसरी सेल आपल्याला द्यायची आहे, म्हणून ह्या दोघांच्या मध्ये अँडचा सिम्बॉल तुम्हाला ऍड करायचा आहे. नंतर दुसरी सेल देण्यासाठी पुन्हा एक डॉलरचं साइन तुम्हाला इथे द्यायचं आहे. दुसऱ्या सेलचं नाव आहे B2 अँड पुन्हा डॉलरचं साइन. तिसऱ्या सेलचं नाव आता इथे आहे आपल्याला C2 अँड डॉलरचं साइन आणि नंतर D2 हा ब्रॅकेट बंद. इथे जर बघितलं आपण तर तुम्ही 4 कॉलम मध्ये हा डेटा लिहिलेला आहे. मी ज्यावेळेस इथे एखादं नाव सर्च करेल, समजा इथं सागर हे जर नाव मी सर्च केलं तर सागरचा हा संपूर्ण रो इथं हायलाइट झाला पाहिजे, यासाठी मी या 4ही कॉलमच्या असणाऱ्या ज्या सेल आहे त्या सेलचा ऍड्रेस इथे टाईप केला आहे. नंतर आपण फॉर्मेट ह्या ऑप्शन वरती क्लिक करून आपल्याला हे नाव सर्च झाल्याच्या नंतर ते कोणत्या कलर मध्ये हायलाइट करायचं आहे तो कलर आपल्याला इथून सिलेक्ट करायचा आहे. मी इथे एक कलर सिलेक्ट करतो. ओके ऑप्शन वरती क्लिक करू. पुन्हा एकदा ओके ह्या ऑप्शन वरती आपण क्लिक करू. आता जर आपण बघितलं तर ह्या सेल मध्ये कोणत्याही प्रकारचं नाव आपण इथे टाईप केलेलं नाहीये, त्यामुळे तुम्ही सिलेक्ट केलेला जेवढा एरिया होता ह्या एरियाला एका पर्टिक्युलर कलरने पूर्ण हायलाइट केलेलं तुम्हाला दिसेल. मग आता आपण एक नाव टाईप करू आणि इंटर नावाचं बटन प्रेस करू. बघा ज्यावेळेस मी इथं ते नाव टाईप केलं त्यावेळेस ह्या डेटामध्ये तुम्ही जो टेबल तयार केला होता ह्या टेबल मध्ये जिथे सागर हे नाव होतं ते तुम्हाला ऑटोमॅटिकली सिलेक्ट झालेलं दिसेल. म्हणजे तो पूर्ण जो रो आहे हा सर्व रो इथं सिलेक्ट होताना आपल्याला दिसतोय. मग मी पुन्हा इथे आलो, म्हणजे दुसरं एक नाव आपण टाईप करून बघू, राज. आता जर बघितलं तर इथं ते जे नाव आहे ते सर्च त्याने केलेलं आहे. परत आपण इथे येऊ. नंतर आदित्य हे नाव आपण सर्च करून बघू. तर बघा आदित्य हे जे नाव आहे त्याने सर्च केलं आहे. अशा पद्धतीने आपण एक सर्च बॉक्स तयार करू शकतो. पण जर समजा तुम्हाला फक्त जे नाव तुम्ही टाईप करणार आहे ती एकच सेल तुम्हाला हायलाइट करायची, फक्त सेल, त्यासाठी आपल्याकडे दुसरा एक फॉर्म्युला आहे, तो पण आपण लगेच बघू. बघा आता शीट 1 मध्ये मी तुम्हाला हा एक पूर्ण रो कसा हायलाइट होईल हा फॉर्म्युला सांगितला. शीट 2 मध्ये आपण फक्त सेल कशी हायलाइट करायची हा फॉर्म्युला बघू. व्ह्यू मध्ये आलो, रेड लाईट काढून टाकले आपण. 2 ज्या काही सेल आपल्याला जिथं डेटा सर्च करायचा त्या सिलेक्ट करा. होम मध्ये याला 3 बॉर्डर देऊन टाका एकदा, याला एक ब्लॅक कलर आणि इथे तुम्हाला नाव द्यायचं आहे जे सर्च बॉक्स. सिलेक्ट करून याला थोडस बोल्ड करा आणि इथे आता आपल्याला तो फॉर्म्युला यूज करायचा आहे. सर्वात आधी जो टेबल तुम्ही तयार केला ह्या सर्व टेबलला सिलेक्ट करा. नंतर होम ह्या टॅब मध्ये कंडिशनल फॉर्मेटिंग ह्या ऑप्शन वर क्लिक करून न्यू रूल्स ह्या ऑप्शन वरती क्लिक करा. सिलेक्ट रूल टाइप्स मध्ये ज्या लिस्ट आहे ह्या लिस्टच्या शेवटला क्लिक करा. यूज अ फॉर्म्युला टू डिटरमाइन विच सेल टू फॉर्मेट. इथे आल्याच्या नंतर फॉर्म्युल्याची सुरुवात मात्र इज इक्वल टू साइन ने होते, पुन्हा आपण इज इक्वल टू जिथे आपल्याला सर्च करायचं आहे त्या सेल वरती क्लिक करा. आता ह्या सेलचा ऍड्रेस आहे H, हा कॉलम असेल 7 ही रो आहे आणि या दोघांच्याही समोर जर इथे बघितलं तर डॉलरचं साइन आलं म्हणजे ही सेल फिक्स आहे. आता मला दुसरा फॉर्म्युला इथे यूज करायचा. मी पुन्हा एकदा इज इक्वल टू या साइनला क्लिक करतो. आताचा जो फॉर्म्युला आहे तो म्हणजे तुम्ही हा जो सर्व टेबल आधी सिलेक्ट केलेला होता ह्या टेबल मधली फक्त एकच सेल तुम्हाला हायलाइट करायची आहे, म्हणून ह्या टेबलच्या सुरुवातीच्या ज्या डेटाची सुरुवात झाली आहे त्या सेलवरती तुम्हाला क्लिक करायचे आहे, म्हणजे A2. पण इथे जर बघितलं तर एक डॉलर हे साइन तुम्हाला आलेले दिसेल. आता आपल्याला ही जी सेल आहे ही फिक्स करायची नाहीये, म्हणून हे जे डॉलरचं साइन आहे हे आपण काढून टाकू.
बस एवढाच एक फॉर्म्युला आहे की इज इक्वल टू सर्च जी सेल असेल पुन्हा इज इक्वल टू कॉलमची जी काही या डेटाची सुरुवात झाली त्या टेबलच्या पहिल्या सेल वरती क्लिक करा. नंतर फॉर्मॅट ऑप्शन वरती क्लिक करून आपल्याला ज्या कलरने याला हायलाइट करायचा आहे तो कलर इथून सिलेक्ट करा. ओके ऑप्शन वरती एकदा आपण क्लिक करू. पुन्हा ओके या ऑप्शन वरती क्लिक करू. आता इथे जे नाव तुम्हाला सर्च करायचं आहे ते नाव एकदा आपण टाईप करून बघू. गणेश हे नाव टाईप केलं. गणेश हे नाव टाईप केल्याच्या नंतर तुम्ही जर बाजूला क्लिक केली तर आता इथे ज्या ठिकाणी गणेश हा शब्द आलेला होता तो आता सिलेक्ट झालेला तुम्हाला दिसतोय, म्हणजेच तो हायलाइट होताना दिसतोय. सागर जर आता इथे बघितला तर सागर हा जो शब्द आहे हा तुम्हाला इथं फक्त हायलाइट होताना दिसतो, म्हणजे ती जी सेल आहे ती सेल तुम्हाला हायलाइट होताना दिसते. अशा पद्धतीने आपण एक्सेल मध्ये सर्च बॉक्स याविषयी आज माहिती मिळवली आहे. धन्यवाद.